आणि भाजपनं आपल्या पक्षाचं चिन्ह हे कमळ ऐवजी वॉशिंग मशीन ठेवावं अशी जोरदार टीका शरद पवार यांनी केली आहे. त्यांच्यावर चंद्रशेखर बावनकुळेंनी पलटवार केलाय. बघूया. आज हमारे स्टेट के लोग कहते कि बीजेपी ने अपना इलेक्शन सिंबल बदलना चाहिए. बीजेपी ने पूछा क्या बदलना चाहिए, क्या गिरना चाहिए, तो लोगों ने कहा कि उन्होंने सिंबल जो उनका है कमल का फूल वो बदलना चाहिए, वहाँ वॉशिंग मशीन लेना चाहिए. विरोधी पक्षातल्या व्यक्तीला जोपर्यंत एखादा नरेटिव्ह सेट करण्याकरता काही विधानं करावी लागतात. पवार साहेबांना असे विधान का करावे लागतात की तर त्यांना त्यांचा पक्ष किंवा त्यांचा गट हा जिवंत ठेवायचा असतो. आणि म्हणून मला वाटतं आपलं अस्तित्व आणि आपला पक्ष किंवा पक्षातले राहिलेले लोक हे बांधून ठेवण्याकरता असे विधानं होत असतात असं मला वाटतं. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.